सिटी मिरर आपका अपना चैनल हर खबर पर नजर सिटी मिरर हम पहुंचाते हैं आप तक सच की खबरें जहां जात पात भेदभाव के बिना जो सच हो वही खबर सिटी मिरर सब्सक्राइब कीजिए लाइक कीजिए शेयर कीजिए करा हो हो सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये सिंचवाड शिवराज सद्गुरु नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरात चोरी करून काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला बिरगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासाचे चक्रे हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते ॲडिशनल एस पी मॅडम टी आय एन सी बी पोलीस स्टेशन इन्चार्ज बिरगाव हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केलो तपास चालू असतानाच चा, एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथे उभा आहे असली मह, अशी माहिती मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पी आय एल सी बी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि पी आय पी बिरगाव इंचार्ज जे होते तेही तिथेच होते ते अकाळ तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतला त्याच्या अंगधरती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू त्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता दुसरी फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी ची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सिंधवा एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्याला जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंदवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंदवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे दोघेही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी हा प्युअरली आतापर्यंत जो तपास मध्ये निष्पन्न झालेला आहे चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने हे चालू असताना पुलिस स्टेशन बिरगाव के हक हाँ में चिंचवाड़ा शिवा इस जगह पे सदगुरु नारायणगिरी महाराज का आश्रम है जहाँ पे मोहटा देवी माता मंदिर है वहाँ स्थित महिला प्रवचन प्रवचनकार सुनीता ताई अन्ना साहेब पवार इनकी किसी अज्ञात व्यक्ति ने हत्या की थी और साथ ही साथ उस मंदिर परिसर के जो कोई आभूषण और पैसे वगैरह थे वो चोरी करके वहाँ से निकल गए थे उस हिसाब से 27 को दाखिल करके एडिशनल मैडम इंचार्ज बिरगांव इन्होंने तुरंत अपने इन्वेस्टिगेशन और जांच की शुरुआत कर दी और तीन पथक तैयार किए थे इस दरमियान हमको जो मंदिर के परिसर में जो सीसीटीवी फुटेजेस मिले थे उसमें क्लियरली दिख रहा था कि दो इंसान चोरी के उद्देश्य से वहां आए थे और उन्होंने चोरी करने की कोशिश उनकी चल रही थी उस फुटेज के आधार पर हमने हमारे जो इन्फॉर्मर्स थे उनको ये फोटोग्राफ्स उनके सर्कुलेट किए थे और एक इन्फॉर्मर ने हमको कल ये जानकारी दी कि उसमें से एक आदमी का मिलता जुलता व्यक्ति जो है वो गाँव में वहां मिला है महार परिसर में गणेश भेड़ सेंटर महालगांव शिवार में वहां पे खड़ा है तुरंत पीआईएलसीबी और एपीआई इंचार्ज भीरगांव वहां पहुंचे और उन्होंने उसको ताबे में लिया उसके अंगजर्ती में कुछ चीजें वहां हमको मिली तो उसी से पता चला कि ये व्यक्ति शायद हो सकता है इंट्रोगेशन में उसने वो मान लिया कि तो ये जो गुनाह है उसी ने किया और उसके साथ एक और व्यक्ति है उसने ये बताया कि वो भागने की फिराक में तुरंत रातों रात हमने बीएलसीबी ने टीम भेजी और उसको एमपी के बॉर्डर में महाराष्ट्र के हद में धूड़े बॉर्डर पे वहाँ पे उसको अरेस्ट किया गया जो आरोपी अरेस्ट किए गए उनके नाम है संतोष उर्फ भाईला चौहान 22 साल का है वो रहने वाला अंचली तालुका सेंधवा जिला बड़वानी मध्य प्रदेश का है और उसका एक और साथीदार है अनिल उर्फ हाबड़ा नारायण बिलाला वो भी रहने वाला अंजली तालुका सेंधवा जिला बड़वानी मध्य प्रदेश का है ये दोनों आरोपी हमने ताबे में लिए हैं और उनके इंट्रोवेशन में हमें चोरी किया हुआ कुछ माल जो है हमने अभी हस्तगत किया है और उन्होंने अपना गुनाह कबूल किया सर वो लोग क्या करते थे यहाँ पर तो? ये यहाँ पे जो बाजू में खेती है वहाँ किसी खेत में वो काम कर रहे हैं शेख मजदूर अभी करने वाले हैं जो चोरी के सबसे आयतों पुलिस ने क्या-क्या बरामद किया है अभी शुरू है कार्रवाई शुरू है जो चोरी गया हुआ माल है वो कुछ माल अभी हमको मिला हुआ है और कुछ अभी और रिकवरी बाकी है साथ ही साथ घटना स्थल पे जिस पत्थर से जो कीर्तनकार है महिला कीर्तनकार उनकी हत्या की थी वो वहाँ पे मिला हुआ है ठीक उद्देश्य क्या था उद्देश्य पैसे चुराने का

ચ્઄ ખૻલબલલ ખ૨એ ખ૨ા�઺લ ખ ખુર નિઓહ ખરજાાહ ન્ામ ખે ખરામ નિા નિ નિં ન્ાલ નિં નિઈ ને નિઈ નિયનિ ન�